चला तर फायनली लॅपटॉप स्विच ऑफ केलेला आहे आणि चंपाषष्ठीचा आज मला नैवेद्य दाखवायचा आहे. जो भरीत भाकरीचा नैवेद्य असतो खंडोबाचा, तो मला करायचा आहे. तळी भरायची आहे. तर चंपाषष्ठीच्या दिवसापासून ते पौर्णिमेपर्यंत या 7-8 दिवसांमध्ये कधीही ह्या 10 दिवसांमध्ये कधीही आपण चंपाषष्ठीचा नैवेद्य आणि तळी भरली तर चालते. तर आमच्या साईडला जी पद्धत आहे ती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. तर आमच्या इथं कशी फॉलो केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. तर दिवसभर ऑफिसचं काम करून संध्याकाळी शेवटी मी वेळ काढलेला आहे सगळ्या काही गोष्टी करायला. तर चला तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. या व्हिडिओला लाईक आणि तुमच्या कमेंट्स नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे 5 असे दिवे केले जातात बाजरीच्या पिठाचे. बाजरीचं पीठ मळून त्याची ते उकडून परत घेतले जातात दिवे. आणि इथे तुम्ही बघू शकता असे नैवेद्य केलेले आहेत छोटे छोटे. ते सुद्धा बाजरीच्या भाकरीचेच करायचे असतात. आणि जे वाटण टाईप तुम्हाला दिसत आहे ते देखील बाजरीच्या पिठाचंच करायचं आहे. ते उकडून घ्यायचे आहेत. आणि त्याचसोबत इथे कांद्याची पात, त्याच्यानंतर भरीत केलेलं आहे आणि मेथीची भाजी, अशा ह्या 3 भाज्या या नैवेद्याला लागतात. तर अशा प्रकारे हा स्वयंपाक मी तयार केला होता. आणि भात आणि वरण हे आपल्याला नैवेद्याच्या त्या ह्याच्यामध्ये वाढायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता त्या ज्या वाट्या आहेत त्या बाजरीच्याच पिठाच्या उकडून घेतल्या जातात आणि अशा वाट्या तयार केल्या जातात. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा भात भरून घ्यायचा आहे आपण सगळ्या 5 वाट्यांमध्ये. तर आता ह्या 5 वाट्या ज्या आहेत, आपण जी तळी भरायला 5 मुलं बोलवतो त्यांना आपण ह्या 5 नंतर वाटायच्या आहेत तळी भरून झाल्यानंतर. आणि एक एक्स्ट्रा पण भरणार आहे मी नंतर, तो देवाला नैवेद्य ठेवायचा आहे शेवटी काढून. तर पहिलं भात भरून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला वरण टाकायचं आहे. आणि वरणानंतर सगळ्या भाज्या एक एक ह्याच्यावर टाकून घ्यायच्या आहेत. तर हा नैवेद्याला खूप महत्त्व असतं. काही ठिकाणी ह्याला रोडगं असं देखील म्हणतात, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य, किंवा आपण आपल्या साईडला भाजी भाकरीचा नैवेद्य असं म्हणतो. कारण आणि ह्याला मेन म्हणजे वांग्याचंच भरीत हे तर महत्त्वाचं आहे सगळ्यात जास्त, आणि बाजरीची भाकरी बस. आणि प्रत्येक वेळेला जर हा नैवेद्य करायचा असेल तर फ्रेश बाजरी दळून आणायची, म्हणजे उष्ण पीठ वगैरे वापरायचं नाही आहे. फ्रेश बाजरी दळून आणायची, त्याच सगळ्या पिठाचं हे करायचं आहे. जे दिवे तुम्ही बघितलेत उकडलेले दिवे आहेत ते देखील मांडताना खाली आपल्याला बाजरी अंथरायची आहे. तर अशा प्रकारे इथे बाजरीला पण खूप महत्त्व आहे. आपण जर या दिवसांमध्ये, ह्या 10 दिवसांमध्ये जर जेजुरी गडावर गेलात, वांग्याचा भरीत आणि हे भाकरी वगैरे ह्या सगळ्यांचा नैवेद्य तिथं दाखवला जातो देवाला. आणि पंगत देखील बसली जाते. जेवढी लोक दर्शनाला येतात तेवढ्या लोकांना तिथे वाढलं जातात भाजी भाकरी हे चंपाषष्ठीच्या दिवशी. तर अशा प्रकारे 10 दिवस तिथं मोठा उत्सव चालू असतो. ज्यांना कोणाला म्हणजे खूप नशीबवान म्हणायला लागतील ज्यांना ह्या 10 दिवसांमध्ये तिथे जाऊन दर्शनाचा योग येतो. कारण भरपूर गर्दी असते तिथे. तर आपल्याला जाणं जेजुरीला शक्य नाही आहे. तर जसं खंडेरायाने सांगितलेलं आहे की जरी माझ्या इथे ज्यांना येणं शक्य नाही आहे त्यांनी घरनं देखील माझ्या जेजुरीच्या दिशेने चालून जरी मला भंडार खोबरा उधळला तरी ते माझ्यापर्यंत पोहोचतं. अशा प्रकारे घरनंच आपण चंपाषष्ठीच्या वेळेला हे सगळे नैवेद्य वगैरे देवाला दाखवायचं आहे. तळी भरायची आहे. आणि तळी भरून झाल्यानंतर जेजुरीच्या दिशेने तळी भंडार उधळायचा आहे. खोबरं आणि भंडारा उधळायचा आहे. तर अशा प्रकारे माझं इथे नैवेद्य भरून झालेलं आहे. आणि तळीची देखील माझी पूर्ण तयारी झाली आहे. तर तळी भरण्यासाठी 5 मुलं लागतात, पण एक मुलगा मला कमी पडल्यामुळे मी सानवीला कृष्णाची जी मूर्ती होती ती मांडीवर घेऊन इथं तळी भरायला बसवलं होतं. तर अशा प्रकारे तळी भरून झाल्यानंतर दिवे हे पाजळायचे आहेत देवासमोर जे मी केले होते ते. त्याच्यानंतर हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो सगळ्या मुलांमध्ये वाटायचा आहे. देवाला देखील ठेवायचा आहे. आणि बाहेर देखील जेजुरीच्या दिशेने आपल्याला खोबरा आणि भंडारा उधळायचा आहे. अशा प्रकारे तळी आपली पूर्ण भरून झालेली आहे. आणि चंपाषष्ठीचा माझं जे काही हा कार्यक्रम आहे तो खूप छान असा पार पडलेला आहे इथे. कृष्णा हातात आहे ना बाळा तुझ्या? हां. तो तिकडे झाला का? हां, तो ठेव.
चल वेग आला तुला दिले ना तू मी खाली हा खाली एक ठेवली खाली आहे हा ते कालचं आहे ना ठेवली बाहेर कारण भांडार लाव सगळ्यांना लाव तिथे थोडं थोडं टाक तू लावला का मग लाव तुम्हाला तू लावायचं लावला की लावला की दोन लागले त्याला तिने आता तुझी केलं का मन सदानंदाचा येळकोड चिंतामणी मोऱ्याचा सांबरे आई राधा उदे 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 बस ठेव आपली हे ना ती बाहेर नेऊन चला तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येळकोट येळकोट. जय मल्हार.